हॅलो फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी कुरकुरीत आणि टेस्टी अशी लसुणी शेव बनवणार आहे। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। लसुणी शेव बनवण्यासाठी येथे आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहूया। येथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, लसूणची पेस्ट 1 वाटी घेतलेली आहे, तेल, जिरे आणि ओव्याची पावडर करून घेतली आहे मिक्सर जारमध्ये, मीठ, लाल मिरची पावडर, हळद हे सर्व साहित्य घेतलेले आहे। मिक्सर जारमध्ये लसूणची पेस्ट आणि जिरे आणि ओवा याची पावडर हे घालून घेऊ आणि हे छान आता हे आपण मिक्सर जारमध्ये एकत्र वाटून घेऊ। बघू शकता मिक्सर जारमध्ये आपण लसूण पेस्ट आणि जिरे आणि ओवा हे छान आता मिक्सर जारमध्ये हे छान वाटून घेतलेले आहे। बेसन पीठ चाळणीने चाळून घेऊया। बघू शकता सर्व बेसन पीठ येथे मी चाळणीने छान चाळून घेतलेले आहे। आता यामध्ये आपण जिरे आणि ओवा आणि लसूणची पेस्ट गाळून घेऊ। आता हे मिक्स करून घेऊ। येथे मी 3 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे, ते घालून घेऊ। हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे छान मिक्स करून घेतलं की यामध्ये आपण थोडी हळद घालून घेऊया, 1 चमचा लाल मिरची पावडर, थोडं हिंग आणि चवीनुसार मीठ हे छान मळून घ्यायचं आहे। शेवसाठी आपल्याला कणिक ही छान मळून घ्यायची आहे, जास्त घट्ट कणिक मळायची नाही। बघू शकता शेवसाठी आपली कणिक मळून तयार आहे। येथे मी सोऱ्या घेतलेला आहे शेव बनवण्यासाठी आणि त्याला छोटे शेव बनवण्याची चाळणी पण लावलेली आहे, ती छोटी छिद्रावाली। आता याला आपण तेलाने छान ग्रीस करून घेतलेला आहे। सोऱ्याला आपण तेलाने छान ग्रीस करून घेतलेला आहे। आता यामध्ये आपण बेसन पिठाची कणिक भिजवून घेतलेली आहे ती घालून घेऊया। सोऱ्यामध्ये आपण बेसन पीठची कणिक ही छान भरून घेतली आहे, बघू शकता। आता आपण शेव बनवायला घेऊया। शेवसाठी आपण तेल छान गरम करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे। आता आपण शेव करून घेऊया। शेव बनवताना साचा हा थोडा वरती धरायचा आहे, म्हणजे गरम तेलाची वाफ ही आपल्या हाताला लागणार नाही। तेलामध्ये शेव घालून झालेली आहे। आता आपण ही 2 मिनिट छान फ्राय करून घेऊया। दोन्ही साइडने हे 1-1 मिनिट छान तळून घ्यायचे आहे। बघू शकता छान तळून झालेली आहे। आता याला आपण काढून घेऊया। आता राहिलेली शेव पण आपण अशाच प्रकारे करून घेऊ। एक मिनिट झालेला आहे। आता आपण याला दुसऱ्या साइडनं पलटून घेऊया। बघू शकता शेव आपली किती छान झालेली आहे। दोन्ही साइडनं आपण 1-1 मिनिट छान तळून घेतलेली आहे। आता याला आपण काढून घेऊया। आता राहिलेली शेव आपण अशाच प्रकारे करून घेऊ।
बघू शकता सर्व शेव आपली तळून झालेली आहे, छान कुरकुरीत झाली आहे बघा। बघू शकता टेस्टी कुरकुरीत लसुणी शेव आपली तयार आहे। एकदम कमी वेळेमध्ये तयार होते, खायला पण टेस्टी। आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत।